गोरोबा नगर परिसरात राहणाऱ्या आदित्य ज्ञानेश्वर पवार वय 17 या तरुणाने आपल्या राहत्या घराच्या छताला दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे। ही घटना शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी सकाळी सुमारे 10 वाजेच्या सुमारास घडली। घरातील इतर सदस्य बाहेर गेले असताना तो एकटा असताना घरात दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचा प्राथमिक अंदाज निष्पन्न केला जात आहे। आदित्याने नेमकी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून या प्रकरणी कोपरगाव पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे। घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे। या घटनेमुळे गोरोबा नगर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून परिवारात शोककळा पसरली आहे। प्रतिनिधी हाफिज शेखसह शेहबाज कुरेशी, कोपरगाव।